चविष्ट चवदार रेसिपीमध्ये मी सरिता तुमची मावशी आणि काकू सुद्धा खूप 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 स्वागत करते। आज आपण एक कॉर्नची रेसिपी करूया, कॉर्नचा उपमा करूया। आता हे कॉर्न आहेत, मेन आपलं कॉर्नच आहे ना, तर हे 3 कणसं कॉर्नची मी सोलून घेतलेली आहे। तर हे मोहरी आहे, हळद, हिंग, चवीनुसार मीठ, त्याला थोडा आल्याचा कीस घेतलाय मी, लिंबू घेतलेला एक, नारळाचा चव आहे, हा नारळ खोललेला नारळ एक बाऊल, तर घेतलाय कढीपत्ता, या 4 मिरच्या घेतल्यात मी, कोथिंबीर आणि तेल। आता ह्याच्यात आपण मिक्सरला लावूया, हे थोडं बारीक करून घ्यायचंय आपल्याला। तर हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढतोय सगळे कॉर्नचा उपमा करतोय आपण। यामध्ये आपण या 4 मिरच्या घालतो, थोडस ह्या कमी तिखटाच्या मिरच्या 4 चालतात। 2 कढीपत्त्याची 2-3 पानं घालते, म्हणजे त्याचा जरा स्वाद वेगळाच येतो। फोडणीत घालणारच आहे आपण, थोडस किसलेलं आलं घालते, आणि थोडीशी कोथिंबीर घालते। आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया। आता हे मी बारीक करून घेते। आता हे असं बारीक करून घ्यायचं। आपण याला फोडणी घालायची, मी तापत ठेवली कढई, तेल घालूया। तेल थोडं तापलं की मोहरी घालतो, तापलंय होतं तेल, तापलंय तेल, मोहरी टाकली मी, अर्धा चमचा हळद, हिंग टाकलाय अर्धा चमचा, थोडं त्याच्यातही वाटणात टाकलं होतं, पण आलं फोडणीतही टाकलं थोडं, म्हणजे जरा छान चव येईल। आणि तडतडली आता, कढीपत्ता टाकतो, मग कोथिंबीर घालते, थोडी कोथिंबीर टाकली तरी छान वाटते त्याच्यात तळली। आणि आता हे बारीक केलेले कॉर्नचं मिश्रण टाकतो, नेहमीपेक्षा जरा वेगळा उपमा आहे, नेहमीच आपण पोहे उपमा खातो रव्याचा, आपण छान लागतो। आणि आता कॉर्नचे दिवस आहेत मक्याचे, त्याला एक वाफ आली मग आपण मीठ घालणार आहे। आपण वाफेला झाकण ठेवूया। आली का? वाफ आली। आता चवीपुरतं मीठ, हे थोडे गोल कॉर्न असतात त्यामुळे याच्यात साखर वगैरे घालायची गरज नाही, चवीपुरती पण। याला डाळ पण म्हणतात, मी वाटल्या डाळीसारखी साधारण लागते। तर आपण अर्धा लिंबू पिळूया याच्यात, पातळ
असते ही डाळ, खूप अशी घट्ट नसते. थोडी वाफ येऊ देऊ एक. आपण थोडी कोथिंबीर घालू. हातानेच घालावी, पसरत नाही जात तसं. छान लागतं भरपूर. तुम्हाला जर माझी कॉर्नची उपमा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब